हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे। लास्ट 2 व्हिडिओ मी पापलेट थाली आणि कोलंबी थाली केला होता। खूप छान रिस्पॉन्स दिलात तुम्ही, म्हणून खास आज तुमच्यासाठी स्वस्त आणि मस्त असं बांगड्या थालीची मी रेसिपी करणार आहे। त्यामध्ये आपण बांगड्याचं पातळ कालवण, ते पण आमच्या आगरी कोळी पद्धतीने, बांगड्याचं सुकं कालवण, भरलेला बांगडा आणि फ्राय केलेला बांगडा, अशा ह्या 4 रेसिपीज आपण या थालीमध्ये आज मी सर्व करणार आहे। तर चला मग रेसिपीकडे वळूया। बांगडा थाली बनवण्यासाठी हे 6 अगदी फ्रेश बांगडे घेतले आहेत आणि बांगडे घेताना कधी पण लक्षात ठेवा, अगदी ताजे बांगडे घ्यायचे। हे डोकं आहे ना असं उघडून बघायचं, एकदम लालसर गावडी असली म्हणजे हे बांगडे ताजे आहेत आणि थोडा कडकपणा त्याला पाहिजेत, म्हणजे हे एकदम फ्रेश बांगडे असतात। आता हे 6 बांगडे आहेत, त्यातला एक बांगडा आपण फ्राय करणार आहोत, एक भरून करणार आहोत आणि 4 बांगड्याचं कालवण बनवणार आहोत। तुम्ही बघू शकता 6ही बांगडे कापून स्वच्छ धुवून घेतले आहेत। त्यातला एक बांगडा आहे ना तो असा मधनं चिरून घेतलाय भरण्यासाठी, एक बांगडा फ्राय करण्यासाठी आणि 4 बांगड्याचं कालवण बनवणार आहोत। आता आपण आगरी कोळी पद्धतीचं पातळ बांगड्याचं कालवण बनवणार आहोत। त्यासाठी 2 बांगडे कापून घेतलेत। वाटणामध्ये कोथिंबीर, मिरची, आल्याचा तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या असं घेतलेत। जाडसर हे वाटून आपण मिक्सरला घेणार आहोत। गॅसवर आपण हे पातेलं गरम करत ठेवलं आहे। ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं आहे। मगाशी मी जे वाटण्यासाठी वस्तू दाखवलेल्या मिक्सरला अशा जाडसरच फिरवून घेतल्या आहेत, त्या तेलावर आपण ऍड करूया। ऍड केल्यानंतर थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित। तुम्ही बघू शकता हे वाटण आपण तेलावर परतून घेतलंय। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद, अगदी छोटा चमचाच हळदीचा घेतला आहे। नंतर 2 चमचे आपण घरचा हा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत। हळद आणि मसाला पण वाटणासोबतच व्यवस्थित तेलावर असा शिजवून घ्यायचा आहे। शिजवून झालं की ह्याच्यात मी 1 तांब्याभर पाणी ऍड करते, कारण का हे थोडं पातळच कालवण असणार आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण ह्याच्यामध्ये लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत ठेवलेली त्याचा कोळ तयार केलाय, तो ऍड केला आहे। नंतर चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत। मीठ ऍड केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला उकळी आली। आता एक एक करून हे बांगड्याचे तुकडे मी ऍड करते। सर्व बांगड्याचे तुकडे ऍड केले का अगदी अलगद हाताने त्याला त्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे। तुम्ही बघितलं असेल उकळी पण लगेचच आली आहे। आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया। 8 ते 10 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर हे बांगडे ह्या कालवणामध्ये शिजवून घेणार आहोत। 8 ते 10 मिनिटं झालेत। हे बघा, झाकण काढून दाखवते तुम्हाला, किती सुंदर असं आपलं हे बांगड्याचं कालवण तयार झालं आणि मच्छी पण अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे। आता गॅसची फ्लेम हाय केली आहे आणि थोडीशी कोथिंबीर ऍड केली आपण ह्याच्यात। एक उकळी आली का आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत। हे बघा, छानशी उकळी पण आली आहे। गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली आणि आता हे कालवण बाजूला ठेवूया आणि दुसरं घट्टसर कालवण बनवायला सुरुवात करणार आहोत। बांगड्याचं हे थपथपीत किंवा घट्टसर कालवण बनवण्यासाठी आपण 2 मूठ एवढं सुकं खोबरं खिसून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, पाणी न घालता हे असं वाटण तयार करून घेतलं आहे। आता कालवण बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हे पातेलं गरम करत ठेवलं आहे। त्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल गरम झालं की ह्याच्यात
5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या फोडणीला घातल्या आहेत। लसूण आणि मिरची थोडं तेलावर परतून घेऊया। परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद, छोटाच चमचा आहे हळदीचा, आणि 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे हा ऍड करणार आहोत। हळद आणि मसाला पण फोडणीसोबतच परतून घेणार आहोत। आता ह्याच्यामध्ये आपण वाटलेलं जे वाटण आहे सुकं खोबऱ्याचं ते ऍड करणार आहोत। मापानी अर्धी वाटी एवढं हे खोबऱ्याचं वाटण होतं। हे वाटण देखील ह्या मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेणार आहोत। वाटण पण परतून झालं। आता ग्लासभरच पाणी आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया, कारण का हे थोडं घट्टसर कालवण आहे म्हणून। मिक्स करून घेते व्यवस्थित। आता आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ ऍड करणार आहोत। 2 चमचे एवढी चिंच पाण्यात भिजत ठेवलेली, त्याचा हा कोळ तयार केला आहे तो ऍड करूया। नंतर चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत। पुन्हा एकदा हे कालवण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक उकळी काढून घ्यायची आहे। कालवणाला पण उकळी आली आहे। आता एक एक करून हे बांगड्याचे तुकडे मी ह्याच्यामध्ये ऍड करते। ऍड करून झाले की अगदी अलगद पळीनीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे। लक्षात ठेवा हे घट्टसर कालवण आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा। आता झाकण ठेवून आपण एक 7 ते 8 मिनिटांसाठी हे कालवण तयार करून घेणार आहोत। 7 ते 8 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया। हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर असं थपथपीत किंवा घट्टसर आपलं बांगड्याचं कालवण तयार झालं आहे। आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ऍड करते। छानशी याला उकळी पण आली आहे, तुम्ही बघू शकता। सुंदर असं घट्टसर आपलं बांगड्याचं कालवण तयार झालंय। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि हे कालवण बाजूला ठेवून आता स्टफिंगसाठी बांगड्याची तयारी करूया। भरलेला बांगडा बनवण्यासाठी आपण मूठभर खवलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर, थोडासा लिंब यूज करणार आहोत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या असं ह्याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता स्टफिंगची चटणी आपली तयार झाली आहे। तव्यात आता ही थोडीशी तेलावर परतून घ्यायची आहे। पॅन ठेवला आहे आपण गरम करत, अगदी चमचाभरच तेल ऍड करणार आहोत आपण। तेल ऍड केल्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा आता ह्यात आपण आपल्या घरचा आगरी कोळी मसाला ऍड करणार आहोत। हळद आणि मसाला ऍड केल्यानंतर आपण ही जी चटणी बनवून घेतलेली ना ती ऍड करूया। आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत आणि ही चटणी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे तेलावर, म्हणजे थोडाही पाण्याचा अंश राहणार नाही। असं लो टू मीडियम फ्लेमवर ही चटणी आपण परतून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटातच चटणी अगदी व्यवस्थित स्टफिंगसाठी तयार झाली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ऍड करणार आहोत। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते ही चटणी। ही चटणी गार होईपर्यंत बांगड्याला आपण मॅरिनेट करून घेऊया। बांगड्यावर अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत। मीठ ऍड केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेऊया। नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला घरचा आगरी कोळी मसाला, छोटाच चमचा आहे मसाल्यातला हा। नंतर थोडासा लिंबाचा रस घेणार आहोत आपण। तुम्ही लिंबाच्या ऐवजी कोकम आगाळ देखील वापरू शकता। आता बांगड्याला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे।
दोन्ही बाजूनी व्यवस्थित मॅरिनेट केलं का लक्षात ठेवा, आतमध्ये जो पॉकेट आपण बांगड्याचा तयार केला ना तिथे पण थोडासा मसाला लावून घेऊया। आता चटणी पण गार झाली आहे। ही स्टफिंगची चटणी आहे, ही यात व्यवस्थित आपण भरून घेणार आहोत। हाताने प्रेस करून त्याला व्यवस्थित आपण असं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी बाहेर येणार नाही। आता ह्याला कोट करण्यासाठी मी रवा आणि तांदळाचं पीठ वापरणार आहे। अर्धा वाटी रवामध्ये अगदी 1 टेबलस्पून एवढंच तांदळाचं पीठ घेते। दोन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी मिरची पावडर ह्यात ऍड केली तरी चालेल, पण मी आता डायरेक्टच बांगडा ह्याच्यात व्यवस्थित कोट करून घेते। अगदी दोन्ही बाजूनी व्यवस्थित रवा आणि तांदळाचं पीठ आपण ह्याला लावून घेणार आहोत, म्हणजे ती चटणी पण बाहेर निघणार नाही, हे लक्षात ठेवायचंय। तुम्ही बघू शकता बांगडा अगदी व्यवस्थित कोट झालाय। आता लगेचच फ्राय करायला घेऊया। गॅसवर आपण हा एक तवा गरम करत ठेवला आहे। 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला। तेल पण छान गरम झालं आहे। हा बघा, हा स्टफ केलेला रव्याने घोळून घेतलेला बांगडा आपण तेलावर सोडणार आहोत। गॅसची फ्लेम आता मी लोवर ठेवते। लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिटांसाठी एक बाजू आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे। 2 ते 3 मिनिटं झालेत। हे बघा, हा बांगडा आपण फ्राय करत ठेवलेला आता व्यवस्थित अगदी अलगदपणे ह्याला आपण पलटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय, म्हणून लो फ्लेमवरच हा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे। आता मागची बाजू देखील आपण अशीच 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर तळणार आहोत। आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत। हे बघा, मागच्या बाजूनी पण हा बांगडा व्यवस्थित फ्राय झाला आहे। आता ह्याला आपण पलटून घेऊया। दोन्ही साइडनी अगदी व्यवस्थित फ्राय झाला। आता हा मी ना तव्याच्या थोडं साइडला करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ना ते अगदी मधोमध येईल। आणि आता तयार झालेला बांगडा आपण हा काढून घेणार आहोत। स्टफ केलेला बांगडा तर आपला तयार झाला आहे। आता हा आपण नॉर्मल बांगडा फ्राय बनवणार आहोत। त्यासाठी हा एक बांगडा घेतलाय, ह्याच्यावर अर्धा चमचा आपण मीठ घालूया। अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा मोठा चमचा आहे हा घरचा आगरी कोळी मसाला, 2 चमचे एवढा लिंबाचा रस घेणार आहोत। तुम्ही ह्याला पण कोकम आगाळ वापरू शकता। आता व्यवस्थित ह्या बांगड्याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचंय। हे बघा, बांगड्याला व्यवस्थित आपण मसाल्याने मॅरिनेट केला आहे। आता हा बांगड्यांना आपण रवा न लावता आमच्या आगरी कोळी पद्धतीने फक्त तांदळाचं पीठ लावूनच तळणार आहोत। त्यामुळे हे बघा, तांदळाचं पीठ घेतलं आहे। व्यवस्थित तांदळाच्या पिठामध्ये हा घोळून घेऊया आपण। व्यवस्थित ह्या बांगड्याला हे बघा आपण तांदळाच्या पिठात घोळून घेतला। आता लगेचच हा तळायला घेणार आहोत। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे। ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं आहे। आता हा बांगडा आपण तळायला ठेवूया। गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आहे। लो टू मीडियमवर एक 2 ते 3 मिनिटांसाठी हा बांगडा आपण फ्राय करून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटं झालीत। एक बाजू आपण ही फ्राय करत ठेवलेली। आता गॅसची फ्लेम थोडीशी मी हायवर करते। हाय फ्लेमवर अगदी अर्ध्या मिनिटासाठीच ह्याला आपण होऊ द्यायचे।
हे बघा अर्धा मिनिट झाला। आता हा आपण बांगडा पलटवून घेऊया। तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटात अगदी व्यवस्थित हा बांगडा एका बाजूनी फ्राय झाला आहे। पुन्हा गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम वर ठेवणार आहोत आणि हा बांगडा फ्राय करून घेणार आहोत। आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत। पुन्हा हा बांगडा मी तुम्हाला पलटून दाखवते। हे बघा अगदी व्यवस्थित असा आपला हा बांगडा फ्राय झाला आहे। आता हा काढून घेऊया आणि आता आपण हे ताट वाढायला सुरुवात करणार आहोत। तुम्ही बघू शकता बांगड्याच्या थालीसाठी आपण हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं पातळ बांगड्याचं कालवण तयार झालंय। हे लबलबीत किंवा थपथपीत असं बांगड्याचं कालवण देखील तयार झालेलं आहे। स्टफ बांगडा आणि फ्राय बांगडा। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत। सर्वात आधी हे आपल्या ताटामध्ये आपण हा स्टफ केलेला बांगडा आहे तो सर्व करून घेऊया। नंतर हा फ्राय केलेला आमच्या आगरी कोळी पद्धतीचा बांगडा। तुम्हाला पण मी बनवलेला आमच्या ह्या आगरी कोळी पद्धतीची बांगडा थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही बांगडा थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही बांगडा थाली कशी झाली आहे ती। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बांगडा थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।